हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज मी तुम्हाला पास्ताची एक इन्स्टंट रेसिपी दाखवणार आहे. सो विदाउट वेस्टिंग मच टाईम, लेट्स गेट स्टार्टेड. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे 1 कप पाणी बॉईल करायला ठेवलं आहे. त्यामध्ये 1/4 कप पास्ता ॲड करते आहे आणि पाव टीस्पून मीठ. हे व्यवस्थित आपल्याला 7 ते 8 मिनटासाठी बॉईल करून घ्यायचं आहे. पास्ता आपल्याला कुक करून घ्यायचा आहे. मी इथे पास्ता कुक करून घेतलेला आहे आणि यातला स्ट्रेन करून मी सेपरेट काढून ठेवते एका बोलमध्ये. पास्ता गरम असतानाच आपल्याला त्यामध्ये पाव टीस्पून ऑइल आणि 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील यूज करू शकता. ह्याला व्यवस्थित आपण टॉस करून घेणार आहोत. आता आपण पास्तासाठीचा ड्राय मसाला रेडी करूया. त्यासाठी 1 टेबलस्पून पिठी साखर, 1 टीस्पून चाट मसाला आणि 1 टेबलस्पून मी इथे चिवडा मसाला ॲड करते आहे आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्या साईडला मी तेल तापत ठेवलं होतं आणि त्या तापलेल्या तेलामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आपल्याला स्किनसहित तळून घ्यायच्या आहेत. यांना मी बाजूला त्या ड्राय मसाल्यामध्ये ॲड करते आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने याला देखील ड्राय मसाल्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि जो आपण पास्ता बाजूला ठेवला होता तोही आपण तळून घेणार आहोत. तर मी इथे हाय फ्लेमवरती याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. एक 5 ते 6 मिनटात आपला पास्ता रेडी होतो फ्राय होऊन. तर इथे आता पास्ता माझा ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर देखील चेंज झाला आहे. सो मी याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते आहे. तर त्या ड्राय मसाल्यामध्ये मी 1 टीस्पून लाल मिरची पावडर ॲड करते आहे कलरसाठी. पुन्हा एकदा व्यवस्थित हा सगळा मसाला मिक्स करून आपण याला या पास्त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि पुन्हा एकदा टॉस करून घेणार आहोत म्हणजे आपला पूर्ण ड्राय मसाला पास्त्याला व्यवस्थित लागेल. अशा प्रकारे आपला इन्स्टंट क्रिस्पी मसाला पास्ता रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्ही देखील घरी ट्राय करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.